सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी नजीक माझगाव या गावी 7 सावंत खोत घराण्यामध्ये एका माटीखाली 2 गणपती पूजले जातात। या घराण्याच्या मूळ पुरुषाने तालुक्यातील तांबोळी येथील आपल्या देसाई भाच्याचा गणपती आपल्या घरी स्थायिक केला। त्यांचे नाव सातू सावंत असे होते। त्याचवरून या घराण्याला 7 सावंत असे नाव पडले आहे। गणपतीची मूर्ती 21 गोळ्यांपासून पारंपरिक पद्धतीने बनविली जाते। मूर्ती अवजड असल्यामुळे 1967 सालापासून घरीच बनवण्यास सुरुवात करण्यात आली। सध्या ही मूर्ती याच घराण्यातील मूर्तिकार काका सावंत बनवितात। गणेशोत्सवाच्या आदल्या दिवशी रात्री उशिरा दोन्ही गणपती घरात आणले जातात। या घराण्यात एकूण 45 कुटुंबे स्वतंत्रपणे राहतात। दरवर्षी प्रत्येक कुटुंब एकत्र येऊन वर्गणी काढून गणेशोत्सव साजरा करतात। पूर्वी या 7 सावंतांच्या कुटुंबात एकूण 4 भाऊ होते व ते एकत्र कुटुंब पद्धतीने राहत असत। आजचा दिसणारा हा उत्सव पूर्वी सुद्धा तो तसाच साजरा करीत। त्यावेळी कुटुंब प्रमुख म्हणून राग अर्जुन सावंत, त्यानंतर काकू सावंत, त्यानंतर रामचंद्र सावंत, त्यानंतर वामन सावंत, केवी सावंत, त्यांच्या पश्चात आता आरके सावंत हे घराण्याचे प्रमुख आहेत। त्यांच्या सल्ल्याने 7 सावंत घराण्याचे सर्व प्रकारचे कार्यक्रम पार पाडले जातात। आज या ठिकाणी 2018 मधील हा 7 सावंत कुटुंबाचा आणि देसाई परिवाराचा गणेशोत्सव आहे तो एकत्र पद्धतीने वर्षानुवर्षे साजरा होत आहे। माझ्या माहितीप्रमाणे माझे आजोबा कैलासाचे वामन रामचंद्र सावंत, त्यानंतर माझे वडील केवी सावंत यांच्या पिढीमध्ये हा उत्सव जो आहे तो चालू आहे। त्याच्या पूर्वीपासून किती वर्ष हा उत्सव चालू आहे ते आम्हाला ज्ञात नाही, तरी पण माझ्या अंदाजाने जवळजवळ 200 ते 250 वर्षे पूर्वीची परंपरा ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये गणपती उत्सव साजरा करण्याची या ठिकाणी माझगाव खोदवाड्यामध्ये 7 सावंत घराण्याची आणि देसाई कुटुंबाची ही आहे। 7 सावंत कुटुंबामध्ये जवळजवळ 45 कुटुंब आहेत आणि या 45 कुटुंबांचा हा एक गणपती आम्ही या ठिकाणी गणपतीच्या आदल्या दिवशी या बैठकीवरती विराजमान करतो। त्याच्यासोबत आमच्या पूर्वजांनी तांबोळीचे देसाई हे या ठिकाणी भाचे म्हणून आणलेले आहेत। आमचं वारस गोत्र मोठं असल्याकारणाने सुहेर किंवा सुतक झाल्यानंतर त्याची सेवा जी आहे ती या भाच्यामार्फत केली जाते व त्यासाठी या घरामध्ये एक रूमसुद्धा पूर्वजांनी त्यांना दिलेली आहे। ते या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी 7 दिवस वास्तव्य करतात आणि अशा प्रकारे हा जो गणपती उत्सव आहे तो अतिशय आनंदाने धुमधडाक्याने एकत्र पद्धतीने साजरा केला जातो। ह्या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे या 7 सावंत कुटुंबामध्ये जी बिराडं आहेत ती सर्व बिराडं या ठिकाणी एकत्र पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करतात। त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक घराच्या समोर कोणाला तुळशी वृंदावन जे आहे ते आढळणार नाही। फक्त आमच्या प्रमुख घरासमोरच तुळशी वृंदावन आहे। इतर लोकांनी कोणीही केवढंही मोठं घर बांधलं तरी त्या ठिकाणी तुळशी वृंदावन जे आहे ते स्थापन केलं जात नाही। त्याचप्रमाणे वास्तुशांतीसुद्धा कोण करत नाहीत। वास्तुशांती ही या एकाच घरामध्ये झालेली आहे, त्यामुळे वास्तुशांतीसुद्धा कोण करत नाही। अशी आमच्या घराण्याची आगळी आणि वेगळी अशी परंपरा आम्ही आजपर्यंत जोपासलेली आहे आणि ती पुढेही जोपासण्याचा आमच्या सर्व सावंत कुटुंबियांचा आणि देसाई कुटुंबियांचा मानस आहे आणि त्याला आमच्या महागणपतीचं निश्चितच सहकार्य लाभेल। या स्थळामध्ये जो ब्राह्मण आहे त्याचंसुद्धा आम्हाला सहकार्य लाभेल। आपल्या गावामध्ये असणारे प्रमुख दैवत श्रीदेव महादेव,
श्रीदेव सावंतवस, सातेरी पंचायतन देवता आणि रवनाथ पंचायतन देवता या सर्वांचा वरद हस्त आमच्या या कुटुंबावर आहे आणि त्यामुळेच आम्ही हे अतिशय उत्साहाने, एक दिलाने आणि एकोप्याने हे कार्य वर्षानुवर्षे सांभाळत आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळत आहोत.